गिरगाव परिसरातील विद्युत पुरवठा सुरळीत करण्याबाबत उपविभागीय अधिकारी तहसीलदार यांना ग्रामस्थांनी दिले निवेदन। आज 21/6/2022 रोजी वसमत तालुक्यातल्या पळसगाव येथे मागील 8/6/2022 रोजी वादळी वाऱ्यामुळे गिरगाव परिसरातील शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झालेले आहेत, पिकांचे नुकसान झालेले आहेत। 600 ते 700 हेक्टरवरील केळी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले। त्याचबरोबर अनेक ठिकाणी विद्युत खांब जमीनदोस्त झालेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचे होत आहेत अतोनात हाल। निवेदनाद्वारे ग्रामस्थांनी आज रास्ता रोको करण्याचा देखील आवाहन केलेले आहे। तेव्हा 222 महामार्ग पळसगाव परिसरातील फाट्यावर 22/6/2022 रोजी रास्ता रोको करण्याचे आवाहन देखील करण्यात आलेले आहे। ग्रामस्थांनी या वादळी वाऱ्यात लाखोंचे नुकसान झालेले आहे, तेव्हा खासदार आमदारांनी पाहणी केली। तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, मंडळ अधिकारी यांनी देखील पंचनामे करून पाहणी केली। नुकसान भरपाई न निघणारी आहे, परंतु परिसरातील शेतकऱ्यांच्या कामांना अनंत अडचणी येत आहेत। त्यामुळे प्रशासनाला निवेदनाद्वारे विनंती करण्यात आलेली आहे की आमचा विद्युत पुरवठा सुरळीत करून द्या, अन्यथा आम्ही 22 रोजी या ठिकाणी आंदोलन करतील, रास्ता रोको करणार आहोत। आपण पाहू शकता अतोनात नुकसान झालेली आहे। या संदर्भात घेतलेली प्रतिक्रिया। बापू, किती लोकांचं कर्ज काढून खत पाणी घातलं रे। मागच्या 8 जूनला निसर्गाच्या वाऱ्यामध्ये गिरगाव परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याचं नुकसान झालं आणि त्या नुकसानीमध्ये MSEBचे खूप मोठ्या प्रमाणात तारं तुटले, पोल मोडले, पण असं काही मेजर लई नुकसान नाही। पण MSEBच्या ढिसाळ कारभारामुळं आज 8 जूनपासून तर आज साधारणतः 21 तारखेपर्यंत कुठल्याच प्रकारची लाईट चालू केली नाही आणि चालू करण्याचा आम्ही वारंवार ते सरपंच साहेबांना, सगळ्या गावातल्या प्रमुख माणसांना सगळ्यांना सांगितलं। खासदार साहेबांनी सगळ्या टीमला बोलून घेतलं गिरगावला, त्यांनी सूचना दिल्या तातडीनं चालू करा। पण या वसमत मतदारसंघामध्ये जे गुत्तेदार ज्या MSEBचे हे इतके निष्काळजी आहेत, यांना शेतकऱ्याचीच काळजी नाही। यांना फक्त या MSEBच्या मार्फत शेतकऱ्याचे कसे पैसे उकळायचे आणि MSEBकडून कसे पैसे उकळायचे एवढंच माहीत झालं, कारण आम्हाला तर माहीत नव्हतं। पण आता आम्ही 12 दिवस झालं परेशान हो। या शेतातल्या गुरांना पाणी नाही, गड्यांना पाणी नाही, आहे त्या पिकांना पाणी नाही। म्हणून आम्ही आज सगळ्या डिपार्टमेंटला, SDO असतील, तहसीलदार असतील, पोलीस स्टेशन असेल, तुमचं डिप्टी इंजिनियर असतील, या सगळ्यांना निवेदन दिले आणि 2 दिवसात लाईट नाही चालू झाली तर पळसगाव फाट्यावर राष्ट्रीय महामार्ग रोखून आम्ही आंदोलन करणार आहोत, सर्व शेतकरी मिळून गावातली। याची भागामध्ये गेल्या 8 तारखेला झालेल्या वादळामुळे शेतीचं तर प्रचंड पिकाचं नुकसान झालंच होतं, केळीच्या बागाचं। त्याच्यासोबत MSEBचे पोल हे तुटून पडलेले होते, पण आज त्या वादळाला 15 दिवस उलटून व्हायलेत। अजूनही शेतीची जी लाईट आहे ती अजूनही तशीच मोडलेली आहे। आम्ही वारंवार विनंत्या केल्या, भेटी घेतल्या, लाईनमॅन असतील, आमचे कनिष्ठ अभियंता असतील, DY असतील, यांच्याशी वारंवार चर्चा केल्या, पण आज रोजीसुद्धा ती लाईन चालू झाली नाही। ती लाईन चालू होण्यासाठी आम्ही आज तहसीलदार, SDM साहेब, पोलीस निरीक्षक या सगळ्यांना निवेदन दिलेले आहेत आणि आम्ही असं त्याच्यात उल्लेख केलेला आहे की 2 दिवसात जर लाईन नाही चालू झाली 23 तारखेला पळसगाव येथे आम्ही रस्ता रोको आंदोलन शेतकरी सर्व करणार आहोत, याची नोंद घ्या।